नमस्कार. गोवन वार्ता लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात मी किशोर आपलं स्वागत करतो. आज आम्ही आहोत आयटकच्या ऑफिसमध्ये. आयटक म्हणजे अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेस. कामगारांचं आश्रयस्थान, कामगारांचा आधार, कामगारांच्या न्यायासाठी लढणारं एक व्यासपीठ, एक केंद्र. आमच्या सोबत आहेत गोव्याचे प्रख्यात कामगार नेते कॉम्रेड क्रिस्तोफर फॉन्सेका. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आजच्या या मुलाखतीचा विषय आहे, पहिल्यांदाच या निवडणुकीत यंदा 16 राजकीय पक्ष रिंगणात उतरलेले आहेत आणि अपक्ष धरून एकूण 17 जणांची यादी या निवडणुकीच्या रिंगणात आहे. परंतु या यादीत 2 नावं कुठेतरी आपल्याला सापडत नाहीयेत. ती 2 नावं म्हणजे CPI आणि CPIM, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. या दोन्ही पक्षांनी नेमकी या निवडणुकीतनं माघार का घेतली, या माघारीचं नेमकं कारण काय आहे? एकीकडे कामगारांचे ज्वलंत विषय आहेत, कामगारावरती मोठ्या प्रमाणात अन्याय होताना आपल्याला दिसतोय. खाजगी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कामगारांची पिळवणूक सुरू आहे. अशा या परिस्थितीत या कामगारांचा आधारस्तंभ म्हणून ज्या राजकीय पक्षांकडे पाहिलं जातं, त्या राजकीय पक्षांनी निवडणूक रिंगणातून माघार घेणं हे कामगारांच्या दृष्टीनं कितपत हितकारक आहे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आम्ही या मुलाखतीतनं करणार आहोत. गोव्यात पहिली निवडणूक 1963 साली झाली, त्याच्यानंतर दुसरी निवडणूक 1967 साली झाली. तिसऱ्या निवडणुकीतून म्हणजे 1972च्या निवडणुकीतून CPI आणि CPIM या दोन्ही पक्षांनी भाग घेतला. अर्थात या दोन्ही पक्षांना गोवा विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. परंतु कामगारांचं एक हक्काचा पक्ष, कामगारांची एक हक्काची संघटना, ज्या ज्या वेळेला कामगारावरती अन्याय होतो त्या त्या वेळेला हक्कानं त्यांच्या मागे भिंत बनून उभे राहणारे हे पक्ष, या संघटना, अशी या दोन्ही संघटनांची आणि दोन्ही राजकीय पक्षांची ओळख होती. आम्ही जाणून घेणार आहोत नेमकं काय कारण घडलं या दोन्ही पक्षांनी या निवडणुकीतून माघार घेण्याचं. सर, व्हॉट इज द रिझन फॉर बॅकिंग आउट फ्रॉम दिस इलेक्शन्स बाय बोथ दिस पार्टीज? We are Communist Party of India as well as Communist Party of Marxist. आम्ही दोन्ही पार्टी गोंयांत आणि त्याचबरोबर अख्ख्या देशांत बरोबर आणि एकठांय वावुरतात. 2 सेपरेट आयडेंटिटी असलेले, ऑर्गनायझेशन असलेले, संघटना असलेले पार्टी जाऊन सुद्धा आम्ही एकठांय येयल्यात आणि एकठांय वावुरतात. ताची कारण गेल्या 30 वर्सांचो भवितव्य जर पळयत, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी जी काँग्रेसीन हाडली आणि ताच्या उपरांत जी न्यू इकॉनॉमिक पॉलिसी आनी चड तीव्रपणान BJP वावरूंक लागली ती इम्प्लिमेंट करपाक. न्यू इकॉनॉमिक पॉलिसी म्हणल्यार सिंपल, ती गिरेस्तांक गिरेस्त करप आणि गरिबांक गरीब करप, कामगारांक पिळप आणि भांडवलदारांक आणि त्यांचे भांडवल वाडप. सिंपल, आणि दुसरें काय अरेथमेटीक ना. हे दोन्ही पार्टी त्या न्यू इकॉनॉमिक पॉलिसीक सारखे लागलेले आहात, तेंकलेले आहात. पण हाली काँग्रेस पार्टीचे दोळे उगडूंक लागले अशें आमकां दिसलें. आणि BJPची जी अत्याचार लोकांचेर, कामगारांचेर, शेतकारांचेर जसे जसे वाडूंक लागले, तसे तसे लोकांमध्ये सुद्धा जो एकवट बांधून आणि एकवट रचून घडोवन ताची अत्यंत गरज आसलेली, तितलीच तो एकवट निर्गळोंक लागलो, तितलीच तो एकवट कमजोर जावंक लागलो. हे आमकां अनुभव आमी पळोवंक लागले. अशें आसता ह्या इलेक्शनांत आमच्या कम्युनिस्ट पार्टीनी, दोन्ही कम्युनिस्ट पार्टीनी एक निश्चय घेतलो आणि उलो दिलो की ऑपोजिशन पार्टीज मस्ट युनाइट. ऑपोजिशन जितले पार्टीज आहात ते काँग्रेस धरून त्यांनी सगळ्यांनी एकठांय येवन BJPक ह्या पार्टी भायर मारूंक जाय. डिफीट BJP. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite. All 2 parties, Congress and CPI, must unite. They must unite
power and all might should be used to defeat BJP, Bharatiya Janata Party, because of XYZ reasons. If you may allow me, I can elucidate. Yes, we will come Yeah. on that later. So defeat BJP, that is the line. Secondly, vote for a secular party and vote for that candidate and that party which is capable of trouncing, of defeating BJP. Comrade, That is our line. just now you have said that people should vote for a secular party. Now, if we see earlier, BJP is to be seen as a Hindutvavadi party. But then, after 2012, when many of the minority people have joined BJP, if you see in 2017, out of 13, 7 were the minority MLAs elected on BJP ticket. Now, even in 2019, when a group of Congress joined BJP, you will find that many of the minority leaders were there in that group also. And now in these elections also, they have given tickets to minority. If minority feels secure in BJP, how is that BJP is not a secular party? We are a national party. When we look at the entire party politics and what is political functioning, we look at the national level as well. Okay. When we look at the national level, we have seen how BJP has been functioning. The entire, citizens' car and all these various legislations which have come and various actions of the central government are decidedly against the minorities, one. And secondly, there is always a communal slant. In fact, Mr. Narendra Modi, though he is the Prime Minister of our country, though he is guided by the constitution, a secular constitution, he is behaving as though he is the high priest. That is the kind of attitude. And you can see it in one of these some of these episodes where we have seen when he went to inaugurate a temple, when he went to inaugurate a kind of a Murti in Telangana, we have seen how he is behaving. He is behaving like as though he is the high priest. Now, we are a secular country and everybody has to have the manner in which the BJP government in Karnataka is behaving. It's a neighboring state and that is how we are observing them. Now, just because you have given some seats to the minorities does not mean that you are your fundamental philosophy is secular. A leopard cannot change its spots. That is how BJP is behaving, or that is what BJP now, is. you being into these trade union activities, I am watching you from my childhood with the same dress, giving speeches and working for the downtrodden, working for agriculturists, working for this working class. Thank you. कॉम्रेड, इतकी वर्ष आम्ही लहानपणापासून तुम्हाला बघतोय. इतकी वर्ष दरवर्षी मेची जी रॅली होते पणजीत, महारॅली, म्हणजे पणजीत जे सुरू होते ती अशी बस स्टँडला विळखा घालून ती रॅली इथे पोहोचते. हजारो कामगार त्या रॅलीमध्ये सहभागी होतात. ॲज अ जर्नलिस्ट आमच्याकडे सुद्धा अनेक कामगारांवरती अन्याय होणारे विषय येतात आणि ज्या पद्धतीनं ते आमच्याकडे कागदपत्रे आणि सगळं जे दाखवतात त्याच्यातनं असं दिसून येतं की कायदा नावाची वस्तूच नाही आहे इकडे. म्हणजे एवढ्या प्रमाणात इनजस्टिस त्यांच्यावरती होतं आणि त्यावेळेला त्यांना आधार वाटतो तो फक्त आयटकचा किंवा कामगार संघटनेचा. मे रॅलीला हजारोच्या संख्येने सहभागी होणारे कामगार, अन्याय होऊन न्यायासाठी याचना करणारे कामगार, ही परिस्थिती ग्राउंड लेवलवरती असताना सुद्धा जेव्हा निवडणुकीची वेळ येते त्यावेळेला हे कामगार सीपीआय किंवा सीपीआयएम यांच्या मागे का उभे राहत नाही? आता इतकी वर्ष तुम्ही निवडणूक लढवतात. आज आता आम्ही जे रात्रीच्या वेळी इथं पोहोचल्यामुळे इथं कुणी नाही, नाहीतर दर दिवशी इथे कुठल्याही जरी वेळेला आला तरी कामगारांनी हे ऑफिस भरलेलं असतं. ही जर परिस्थिती ऑफिसमध्ये असेल तर मग मतदानाच्या बाबतीत हीच लोक
या दोन्ही पक्षांना मतदान का करत नाहीत याच्यावरती काही अभ्यास किंवा काही निरीक्षण तुमच्या पक्षाने केले आहेत का? कामगार जे आसा ते 8 वरां कामाक हाजीर आसता. खूबशे कामगार युनियनाचे संघटनेचे मेंबर जाता ते 8 वरांचे मेंबर. दिसाक 24 तास आसता. ते 16 तास जेन्ना पळय कामगार घरा येता ते संडे केन्ना केन्ना सुटी आसता ते टोटली आपल्या गांवांत रोंबलेले आसता. ते गांवांत मग्न आसता, आपल्या समुदायान मग्न आसता. पॉलिटिक्स जी आसता ती गेट फॅक्टरी गेटीची पॉलिटिक्स ती फक्त 8 वरांची. ताच्या उपरांत जो कामगार वेता आणि ते 24 तासामध्ये 16 तास तो आपल्या फॅमिलीमध्ये असता. त्या फॅमिलीचे नाना तरेचे प्रश्न येता, नाना तरेच्यो अडचण्यो येता. त्यो अडचण्यो युनियन सॉल्व करिना. त्यो अडचण्यो तेका पॉलिटिकल राजनीतिक सपोर्ट आणि राजनीतिक काहीतरी ताकद जाय. आणि त्या जाग्यार आमचे युनियन आणि आमची पार्टी फेल जाता. थंय म्हणसर पावपाक रीच द लास्ट माइल, लास्ट मॅन, लास्ट पर्सन, लास्ट वुमन, लास्ट youth in the society. That is where we have failed over the years. दुसरें, कामगार वर्ग जो आसा तो जशे एक भुरग्याक मामेर दिता च्यूं, थोड्या वेळान भुरग्याक ते च्यूं काडल्यान पयस करूंक जाय. ते आमी भुरगो तो च्यूं सोडीच ना, ताका 24 hour अटेन्शन जाय, 24/7. सो आमची सगळी जी ताकद, युक्ती, जे कितें पळय शिक्षणां, ती सगळे आमी कामगारां खातीर घालतात. पण तातूंतल्यान पॉलिटिकल कांय तयार जायना, पॉलिटिकल पावर तयार जायना. सो आमचे कार्यकर्ते जे आहा ते येता येता त्याच फोंडकळ्यान पडटात, ट्रेड युनियन फोंडकळो. पॉलिटिकल कांय ना, खंय गेल्लो खंय ना, कितें हाडलें कांय ना. सो दॅट इज द स्टेट ऑफ द पार्टी ओवर द इयर्स. पार्टी वर्क्स, party functions, but the organization is minuscule. धाकटें ऑर्गनायझेशन. तातूंतल्यान इलेक्शनाचो जेन्ना यो जाता, टायम येता, तेन्ना वी स्क्रॅम्बल. That is whereas a political party needs to be 24/7 working round the clock for the issues of the people. We work for the issues of the people, but only one dimension of the people's, one dimension. There are multidimensional, man is a multidimensional being. We have to look at all the dimensions and take into view how do we tackle, how do we answer, how do we respond to these aspirations in life. And that is where we fail. Comrade, from 2012 onwards, we have seen BJP ruling the state, and at center it came to power in 2014. Now, being a trade union leader, many unions are under your banner. You are fighting to get justice to this working class. Minimum salary असू दे किंवा आणखी कुठले वेगवेगळे विषय आहेत. आम्ही अनेक आंदोलनं सुद्धा तुमच्या शेजारच्या या आझाद मैदानावरती अनेक आंदोलनं आम्ही बघितली. Comrade, what is your experience with the earlier tenure of Congress party and now this tenure of 10 years of BJP regime? And secondly, we have seen various legislations have been made at center which are directly related to this working class. What are the major legislations which have been passed at center which are having direct reflection on working class, negative or positive, and your experience with working with this BJP regime of these 10 years? There is a clear distinction. काँग्रेस आणि BJP मध्ये कामगारांक जेन्ना पळयता काँग्रेस पार्टी कामगार वर्गाक पळयतना एक
बक्कम ताकद म्हणून पळयताली. हम्म. बीजेपी कामगार वर्गाक पळयता आसतना एक ताकद काबार करपाची ताकद, विभाड करपाची ताकद अशें म्हणून पळयता. बीजेपी लुक्स एट द वर्किंग क्लास with certain amount of distrust as well as a certain with great amount of suspicion and also with disdain, whereas Congress party, because of the freedom struggle, because the working class was involved in the freedom of our country, the Congress party knows the value and the power of the working class. And therefore, Congress party has taken anti-working class measures, but has also retreated when the working class came together and fought against such measures. Whereas the BJP is an amanush party, is an anti-people party, anti-working class party. It is a party of the rich and the kind of a very vested party. It hates the working class. It looks down upon the working class. ते कामगार वर्गाक पळयतना आपल्या पांयाची धूळ म्हणून पळयता, गंदी नाले का किडे अशें म्हणून पळयता. आनी देर इज अ बिग डिफरन्स. ह्या मोदी सरकारान कामगाराचे जे कायदे बदलले ते फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट म्हणून काढले. जस्ट वन लेजिस्लेशन, फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट ते काढले म्हणटात कामगाराक हायर करपा जाता, कामगाराक फायर करपा जाता, 1 वर्स 2 वर्सां कॉन्ट्रॅक्ट करपा जाता. कॉन्ट्रॅक्ट सिस्टम काडूंक जाय, रद्द करपाक जाय म्हणून आमी झुजताले. पूण आतां कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आनी कॉन्ट्रॅक्ट लेबर सिस्टम इट इज इन्स्टिट्युशनलायज्ड. टेम्पररी स्टेटस इज ऑल्सो इन्स्टिट्युशनलायज्ड. आनी एप्रेंटीस आनी कितें नवें नवें हाडून आतां परमनंट एम्प्लॉयमेंट म्हणलेलें हॅज बीन जस्ट डिस्ट्रॉयड. आतां परमनंसी खंयच्या कामगाराक ना. म्हाज्या भुरग्यांक, तुज्या भुरग्यांक परमनंट एम्प्लॉयमेंट आसतलें कसलीच गॅरंटी ना. फुडार आमच्या तरुणांक ना. तुका नोकरी मेळ्ळी, घे, काम कर आनी तुका कसलीच फुडाराची शाश्वत ना. सोशल सेक्युरिटी जी आसपाक जाय आसलेली, प्रॉविडंट फंड म्हण, ग्रॅट्युटी म्हण, तातूंत दुरस्त करपाच्या जाग्यार दे हॅव एक्चुअली क्रिएटेड मोर प्रॉब्लम्स फॉर अस. देर इज टॅक्सेशन इवन ऑन द अर्निंग्स ऑफ द प्रॉविडंट फंड. सो दिस इज द कायंड ऑफ अ सिच्युएशन ह्या बीजेपीन हाडलेली आसा. अशा वेळार ह्या बीजेपी कामगारां कडल्यान कामगारांक थंय कसलीच काकुळटांनी दया माया कांय ना, दोळ्यान तांच्या रगत ना. असल्या पार्टीक कामगार कशे वोट दितले, कशे ताका फुडें काडटले, तो एक म्हजे फुडें हें आहा. 2012 ते आता 2022 10 वर्ष झाली बीजेपी सत्तेवरती आहे. एक कामगार नेते म्हणून कोणकोणते विषय तुम्ही या सरकारकडे नेले, ते विषय मार्गी लागले का, की त्या विषयांचा स्टेटस काय आहे आणि तुमचा अनुभव या सरकारच्या बाबतीत काय आहे? मिनिमम वेजेस आता 100 वर्सां जाली. 100 वर्सां कामगाराचो पगार 307 रुपया. मागीर कितें तो चोरपार कितें DA म्हणून घाल्लो तो सगळो मेळून 379 रुपीज आयज अकुशल कामगाराचो पगार दिसवाडो म्हणून. आता हें गोंयची परिस्थिती. आमी सरकाराक सांगलें, जो मुख्यमंत्री आसलो आमचो डॉक्टर प्रमोद सावंत बाब, की गोंयांत 375 पगार आहा. दिल्ली 600 रुपया आसा अकुशल कामगाराक पगार. केरळांत कम्युनिस्ट पार्टीची राजवट चल्ला, थंय 600 रुपया आसा. हांगा 370 आनी 9 रुपया कित्याक? रिवायज कित्याक जायना? जाल्यार म्हाका वरिश्ठ एका मंत्र्यान सांगलें, आमचो बाब प्रमोद सावंतान क्लियरली बरयला मिनिमम वेजेस रिवायज करपाचे ना. 100 वर्सां मिनिमम वेजेस रिवायज जावंक ना. 100व्या वर्सा जेन्ना आमी मुख्यमंत्र्यालय गेले आनी मिनिमम वेजेस रिवायज जावपाक जाय
जाल्यार तेणें ऑलरेडी फायलीर डिटेल्ड सारको नोट घाला आनी सांगला मिनिमम वेजस रिवायज करपाची गरज ना, कमिटी स्थापना करपाची गरज ना. अशें आसतना मुख्यमंत्री जर ह्यो स्टँड घेता, तो बीजेपीचो मुख्यमंत्री न्ही, ताका आमी कामगार कसो विश्वासान घेतले हो, तेजेर कसो आमचो विश्वास आसतलो, कसो बीजेपीचेर विश्वास आसतलो. दुसरें म्हणल्यार पंचायत कामगाराचो प्रश्न धर, तांचो कितें पळय फावो तो 7th पे मेळपाक जाय तो दिवंक ना. आतां 2016 7th पे लागू जालो, 2016 सून तांचो दिवंक ना. PWD दोन अडेज हजार कामगार आहा, तांकां 10 वर्सां कॉन्ट्रॅक्ट अशेंच आहा, टेम्पररी स्टेटस म्हणून, तांकां परमनंट करूंक ना. 2-2.5 हजार कामगार आहा, PWDचे आसा. दुसरें तुजे रिवर नॅव्हिगेशन डिपार्टमेंट 7वो वेतन येयलो, 24 तास काम करता, ओवर टायम तांकां मेळपाक जाय 8 तासाचो, 24 तास काम करून, जाल्यार त्या कामगाराक 5वो वेतनाचो ओवर टायम मेळटा. 6वो सुद्दां न्ही, 5वो वेतनाचो ओवर टायम मेळटा. आनी हो सरकार जाच्या लागीं कितलेशे रिप्रेझेंटेशन आमी दिले, ती फायल जर पळयत, फक्त मिस्टर प्रमोद सावंताक आमी चिटयो धाडलेल्यो, अर्ज्यो केल्ल्यो, जाल्यार इतली दाट जाला. अशें आसता. कदंबाचे 7th पे एक धाकटोलो प्रॉब्लम दवरलेलो आमी मुख्यमंत्र्या फुडें, की 34 म्हयन्याचो 30 आनी 4 म्हयन्याचो जो एरियर्स दिवपाक जाय आसलेलो, तो तुमी दिवंक ना. तो दियात. कित्याक मनोहर पर्रीकरान सांगलेलें त्या टायमार आपूण सगळें क्लियर करता म्हणून, तें काय करूंक ना. टिचरीचो प्रॉब्लम आहा. आमचे जे दर्यावेळेर जे लायफ गार्ड आहा, त्या कामगाराचो प्रॉब्लम. 2 लायफ गार्ड रस्त्यार येयले. ते लायफ गार्ड रस्त्यार येयले कित्याक तांकां जो कॉन्ट्रॅक्टर आहा तो पिळून खाता. जो लायफ गार्डाचो कॉन्ट्रॅक्टर आहा, तो कॉन्ट्रॅक्टर ह्या सगळे जे मंत्री आहात तांकां भितरल्यान पयशे दामता. हें सिद्ध जालां. आनी ताका कोट्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिल्ले आहा ह्या सरकारान. वाय शूड द गव्हर्मेंट गिव अ कॉन्ट्रॅक्ट टू अ प्रायवेट एजन्सी when the government through the tourism department can run the lifeguard agency? बाब मायकल जेन्ना मिनिस्टर आसलेलो आदल्या इलेक्शनाक, निवडणुके पयले म्हणालो लेट आवर गव्हर्मेंट कम and we will see that we will form a corporation and absorb all the lifeguards. बाब मायकल मंत्री सुद्धा जालो. मागीर कितें? सो आतां तरी तो काँग्रेसीत गेला. आय डोंट नो, मे बी बिकॉज ही वॉज इन BJP ताका तेणी फुगार केलो जायत, आय डोंट नो. आतां काँग्रेसीन गेला. काँग्रेसीन वतकच काय तरी परिवर्तन जातलें. टॅक्सीकाराचो प्रश्न धरा. टॅक्सीकाराचो कितें प्रश्न आहा ते म्हणटा, वी आर डेडिकेटेड टॅक्सी ऑपरेटर्स, वी आर सन्स ऑफ द सॉयल. आनी अशें आसता आमकां आमचे प्रॉब्लम मिटयात. आनी हे व्हडले व्हडले टुरिस्टवाले, व्हडले व्हडले हॉटेलां आपलो ट्रान्सपोर्ट घालता. आमची जे पळय कमाय आहा ती कमाय आमकां सारकी मेळना, आमकां ऑपॉर्च्युनिटी मेळना. ते वॉट रॉंग हॅव दे डन? वाय आर यू हॅरेसिंग देम? हे सगळे टुरिस्ट ऑर्गनायझेशन जे आसा ते आनी सरकार एक जाला. आनी टॅक्सीकारां आमच्या गोंयच्या भुरग्यांक ते चीड दितात, पिळटात. अशा वेळार आमी कितें ओगे दोळे ओगे धांपून ओगे रावपाचे? ह्या BJP सरकाराक म्हाका आतां हालीं तेणी महाराष्ट्रसून इलेक्शनाक टॅक्सी हाडल्यात. इज दॅट रायट? इज दॅट रायट? त्या वाटेन लिनियर प्रोजेक्ट हाडले 3. कित्याक दे वॉन्ट टू. आनी लूक एट द MPT आतां हॅज बिकम an authority, a power on its own. It has become a power by itself. It has become a state within a state. How can you allow this? Comrade, when everything, whatever you say, हे जर असं चाललंय तर मग लोक या भाजपाच्या मागे कसे काय उभे राहतात? ते उभे राहणार नाही. या भाजपाला बुद्ध शिकवणार.
धडा शिकवणार. अलीकडेच या सरकारनं 10,000 सरकारी नोकऱ्यांची भरती केली. घोटाळा आहे. त्याच्यातले 8,000 सरकारी नोकर भरती केले. तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये वावरतात, म्हणजे जर अशा पद्धतीनं सरकारी नोकऱ्यांचं जर आमिष या युवकांना जर दाखवलं जात असेल, तर मग गोंयकार युवक हे खाजगी क्षेत्रात काम करायला तयार होणार नाहीत. नाही. तुमचा ॲज अ कामगार लीडर म्हणून गोव्याच्या खाजगी क्षेत्रात जे गोंयकार काम करतात त्यांच्या बाबतीत तुमचा अनुभव काय आहे? गोंयकार ताका जर व्यवस्थित वातावरण दिलें तो वाग कामाचेर. गोंयकार केन्ना काम करपाक फाटी ना. गोंयकार अभिमानी. ताका वातावरण बरें जाय. ताका जर 2 वेळाचो बरो पगार तर दिशी, व्यवस्थित पगार दिशी, जाल्यार तो काम करता. तो भायर कुवेट, बारेन, दुबय वचपाची गरज ना. आमी आमच्या गोंयकार भुरग्यांक गोंयांतून धांवडायतात. आमी तांकां खरें पळोवंक गेल्यार चला म्हणटा, भायर वचा म्हणटा, पोट भरा भायर. हांगा आमी आनी कितें लोकांक हाडून तांची पिळवणूक करून आमी गोंयांत चलयता म्हणटात. अशें आयज परिस्थिती जाला. मिनिमम वेजीस, आमी मिनिमम वेजीस सारके व्यवस्थीत जावपाक जाय. फेर मिनिमम वेजीस जावपाक जाय. जियोवपा सारके पगार जावपाक जाय. कित्याक म्हणटा? कित्याक आमचे ह्या फॅक्टरीनी, ह्या इंडस्ट्रियल एस्टेटीनी हजारो गोंयकार भुरगीं, गोंयकार चेडे चेडवां काम करतात आनी तांकां 370 आनी 400 रुपयाचेर काम करचें पडटा. आनी भुरगे भायरसून येता गोंयांत. ते बाबडे गोंयां येतकूच तांकां ह्यो पगार पावना. ताका लागून ते म्हणटा आमी ओव्हरटायम दिल्यारूच, ओव्हरटायम करपाक दिल्यारूच आमी काम करता. सो ह्या वटेन ते 400 घेता आनी 8 तास काम करता एक्स्ट्रा, थंय एक 400 घेता. तेय डबल घेयना, डबल दिनात तांकां. ते घेता आनी तशें कशें करून ते जियेतात. धाकटे धाकटे कुडांनी रावतात थंय आनी जियेतात. ते बाबडे मागीर तो कितें पयशे उरता ते धाडटा. सो आमी जर बारीक पळयत, सेंटराचो जो राजनिती जर पळयत, कोविडा वेळार तेणी पळय लोकांचेर जो हमलो केला, तेणी जो कोविडाचेर हमलो केला, डिमॉनिटायझेशना वेळार जो हमलो केला, GST ज्या प्रमाणे हाडला, जे सगळे जे पळय कितें मिसमॅनेजमेंट ऑफ द इकॉनॉमी अँड द पीपल केला, जाल्यार ह्या सरकाराक म्हाका दिसना मनशापण आहा म्हणून. मनीसपण ना तांकां. कॉम्रेड, समारोपाच्या वेळी मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की CPI आणि CPIM हे 2 कामगारांचा आधारवड, कामगारांचं आश्रयस्थान, कामगारांच्यावर होणाऱ्या अन्यायाला भिडण्यासाठी कामगारांना ताकद देणारे हे 2 पक्ष, हे दोन्ही पक्ष आज पहिल्यांदाच, म्हणजे 1972 पासून जे सातत्याने निवडणुकीत होते ते पहिल्यांदाच या 2022च्या निवडणुकीत नाही आहेत. या वेळेला तुम्ही या दोन्ही पक्षांच्या वतीनं आणि कामगार संघटनेच्या वतीनं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोकांना आणि खास करून कामगार वर्गाला काय आवाहन करणार आहात? कामगारांक कळोंक जाय आता आपलो मित्र कोण आणि आपलो दुस्मान कोण. कष्टकरी लोकांक कळोंक जाय आपलो मित्र कोण आणि दुस्मान कोण. शेतकारांक कळोंक जाय, रांपोणकारांक, रेंदरांक, तोवय सगळे कासार, कुंभार, गावडी, कुणबी, वेळीप, धंगर, आमचे गोंयचे भुरगे आनी आमी गोंयकारांक कळोंक जाय आपलो दुस्मान कोण, आपलो आमीक कोण. आनी तेन्ना ह्या इलेक्शनान सारकें डिसिजन घेतलें. एक चांगलं आवाहन कॉम्रेड क्रिस्टोफर फोन्सेका याने केलंय की जर प्रत्येक घटकाला योग्य निर्णय घेण्याची जर क्षमता असेल, आपल्या हिताचं काय आणि आपल्या अहिताचं काय याच्यामधला फरक जाणून घेऊन योग्य निर्णय घेण्याची क्षमता जर लोकांमध्ये असेल, तरच लोकांना आपल्या मर्जीनुसार आणि आपल्या इच्छेनुसारचं सरकार मिळणार आहे. CPI आणि CPIM हे दोन्ही पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात नाही आहेत, परंतु जसं कॉम्रेडनं सांगितलं की त्यांचा पक्ष, त्यांची संघटना पूर्णपणे या वेळेला सेक्युलर फोर्सेस आणि विशेष करून काँग्रेसच्या पाठीमागे आपली ताकद लावणार आहेत. कुठल्याही पद्धतीनं BJPला सत्तेपासून दूर करणं असं त्यांचं ध्येय आहे. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की BJPनं ज्या पद्धतीनं
वेगवेगळ्या कामगार कायद्यात दुरुस्त्या केलेल्या आहेत, वेगवेगळे नवीन कायदे आणलेले आहेत. त्या कायद्यानुसार कामगारांना न्याय मिळण्याचे सोडून कामगाराची परिस्थिती आणखी हलाखीची बनणार आहे. आता ज्या पद्धतीनं त्यांनी आवाहन केलं आहे, गेली अनेक वर्ष ते कामगारांच्या न्यायासाठी वावरत आहेत. त्यांचं हे आव्हान, त्यांची ही परिस्थिती आपल्या मतदार कामगार नेमकं कुठल्या पद्धतीनं घेतात आणि या निवडणुकीचा निकाल नेमका कसा काय लागतो हे पाहण्यासाठी आम्हाला 10 मार्चची वाट पाहावी लागणार आहे. कॉम्रेड, खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमकांय खूप देव बरें करूं.